लागेल बरं का, छान बोल आहे तुमच्या, येत का आम्हाला गॅरंटी आहे तुमच्या तोंडावर की तुमचा शब्दावरती गॅरंटी आहे. ज्या प्रकारे तुमची मुलगी दाखवली आता आम्ही आमच्या शेखला बोलवतो म्हणजे तुमच्या सोबत पैशांचं बोलून घेते. आता बोललो ना एक चांगली म्हणजे दुसरी मी चांगली जे नको वस्तू चांगली असते म्हणजे सर्वात चांगलं राहत. बोलवा तुम्ही ना आम्ही आमच्या शेखला बोलवतो आता चांगलं असं काय पाहिजे. शेतात आता काही पेरलं म्हणजे ती एकाच कंपनीचं शेख साहेब. ओ शेख साहेब शेरजी नमस्ते. ये लड़की है इसके साथ पिक्चर बनाना है. तुम्हाला सांगताना विसरलो हे दुबईचे शेख आहेत त्यांना फक्त हिंदी आणि इंग्लिश कळते त्यांना मराठी कळत नाही त्याच्यामुळे तुम्ही बोलताना फक्त हिंदी मध्ये बोला बरं का. बोला इधर दूध मिलती आपको कौन सा दूध चाहिए. हुट का दूध होती है. हुट का दूध इधर नहीं मिलती. इधर नहीं मिलती नहीं तो फिर हमको बाई का भी चलती क्या. बाई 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 नहीं हमारे तरफ उसको गाई बोलते. गाई हमारे यहाँ तो बाई बोलती. बाई कस है माइके गाई कड़े यार त्यांची जी भाषा असते आपल्याकडची भाषा शिकायला त्यांना लय वेळ लागतो. मग गाई आणि बाई असं थोडं जमले म्हणून जाते समजून घ्या तुम्ही. बाई म्हणजे गाईच दूध. बोला शेखी आधी उसके द्या बोला. हां तो बाई का दूध मागती. हमारे इधर ओ गाय का दूध है. अरे गाय नहीं मांगती बोला. हम तो बाई होती बाई बोला. ये अगर हमारे देश में होती हम इसको कोपचे में ले जाती. ले लेके जाती उसका लोसन उपारती. यांचं म्हणणं कसं आहे यांच्याकडे फार शेती. जर तुम्ही त्यांच्या देशात राहिले असते तर तुम्हाला त्यांच्या देशात शेती करायला लावली असती बुवा. आणि हे म्हणतायत त्यांच्या देशात लसुणाची शेती फार प्रत्येक तर लसुणाची शेती तुम्हाला करायला लावली असती. बरं ठीक आहे व्यवस्थित काय ते बोलून घ्या तुमच्या पोरेला बोलून घ्या. बरं तू कभी हमारे देश में आती तो हम तुम्हारे मुंह में देती. समजून घ्या त्यांची भाषा थोडी कमजोर आहे. ते काय बोलले जर अगर हे हमारे देश में आती तो हम मुंह में देती. लेकिन क्या म्हणजे तुम्ही जर आमच्या देशात आले असते मग इतक्या तुम्हाला चहा पापी आम्ही पाचली असती. बरं बाई.